Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. दक्षिण भारतातले नामनेचे आध्यात्मिक आणि ध्यानधारणा गुरु सत्यमामुनी स्वामीजी गोंय भेटेर आयिल्ले। आयचे धावपळीचे जिणेंत ध्यानधारणेचे प्रसारण तणावरहित जीण कशी जगची ते विशीं जागृती करपाचे नदरेन तांची गोंय भोंवडी म्हत्वाची। गोंय भोंवडेर आसतना मुख्यमंत्री प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, खेळा मंत्री गोविंद गावडे, बीजेपी प्रदेश अध्यक्ष सदानंद शेट तानावडेन स्वामीजींची भेट घेतली। शाल आणि श्रीफळ दिवन स्वामीन मुख्यमंत्र्याचो भोवमान केलो। श्रीपाद भाऊन स्वामींचे आशीर्वाद घेतले, उलोवप जाले। ह्या वेळार एक्सल ग्रुप ऑफ स्कूलाचे संस्थापक MD वृंदा श्रीकुमार, अध्यक्ष डॉक्टर श्रीकुमार, संयोजक प्राध्यापक राजाराम परब आणि बाकीचे मानेस्त आशिल्ले।